रसीला हरिवल्लभे क्षीरोदमतनोद्भुते तुलसी त्वां नमाम्यहं तुलसी त्वां तुलसी श्री सखी नारदानुते नारायण मनप्रिये सर्वापदोऽपि सर्वदा पुत्रां देहि धनं देहि सौभाग्यं देहि सुकृते अन्याश्च सर्वकामाश्च देहि देवी वरप्रदे देहि देवी वरप्रदे देहि देवी वरप्रदे मक्का तुलसी विष्णुवक्षस्थलनिवासी
जय तुलसी कायिनी अनवरता परिपालिसै श्री देवाचंद्र जगस्करा येऊन घेऊन त्या शुक्रवाराच्या सर्वांना मेळ घेऊन देवाचंद्र ह्या वर्षाची एका प्रगत केलेलं साथ केलेली शावा देवानं परिपूर्ण काम घेऊन सर्व बायनमनच्या कसकनाची सौभाग्य देवान तुझ्या सर्व जनाला घरांना क्रांती समाधान तुझे सर्व जनाला चिरण वांगेच्या सद्विद्या सद्गुणा सद्बुद्धी सद्विचार तुझा सर्वांना उपयोग आमच्या शक्ती त्रिपान मानदोर वर्षांमध्ये वर्ष भाई भवार सेनाधी केलं सेवा वाक्य आणि मना पसंत केलं सर्व देवाला परिपूर्ण का वेंकटरमण सेवा तुझे महालक्ष्मी अनुग्रहाना श्रीलक्ष्मी सर्व जनाला देवान अनुग्रह करून घेऊन वर्षांप्रती वर्ष सर्वांना सर्वांना मेळ घेऊन सौमंगल्या स्त्रियांचा आणि काही चढ जनाला मेळ घेऊन काही ठिकाणी सेवा करतो भाग्य तुम सर्वांना देव अनुग्रह करून काही पण करून श्रीनिवास वेंकटरमण गोविंद वेदव्यास बादरायण गोविंद आपत बांधव अनाथनाथ गोविंद नमस्कार GSB महिला वृंद मंगळूर आम्ही प्रतिवर्ष श्रावण मासाचे कडे शुक्रार सामूहिक चुडी पूज करचेस ती आम्ही वेंकटरमण देवस्थाना करचे प्रमाण ह्या पटी आत्तम गेली तुळशी पूज सामूहिक जावन आम्ही आजे चुडीचे बटवाड्याचे आम्ही करतरसेच कार्यक्रम हांगा आमगेल महिला वृंदाची उपाध्यक्ष जावन विनया इयस बाकी विषय ती कसं म्हणून उलयता ऐकायचे. श्री हरिगुरुभ्यो नमः सर्वांकाय नमस्कार. हांव नयना राव मंगळूराचे GSB महिला वृंदाचे उपाध्यक्ष. प्रतिवर्ष आमगेले हांगा कार्यक्रम हे सामूहिक चुडी पूजे कार्यक्रम हांगा वेंकटरमण देवळांतू चलतच साबार सुमार 25 वर्स दुखून चलतरस. आमगेल फाउंडर मालती यू कामत हांनी आमगेले मध्य नांचत हांनी स्टार्ट केलेले. तशीच आमगेले सगळ्याले मोगाचे सबिता कमरोळी सबिता कामत हांनी तांगेलोटूची मेळणू हे कार्यक्रम प्रतिवर्ष हांगा चलयलेलो आसा. तशीच आमकां हांगा प्रतिवर्ष हांगा चुडी पूज करच्याक आमकां अवकाश दिलेले आडळित वर्गांक देवळाच्या आडळित वर्गांक आनी सक्कड भटमामांक आमी आभारी जावन आसाची. तशी आज आमगेल मध्ये आशिल्ले चंद्रकांत भटमाम हांगेल धर्मपत्नी जावन आशिल्ली तांणी आमगेल ओटो आसून हे चुडी कार्यक्रम चलयसून चंदकून दिलेलो आसा. अशीच ही सर्व आमगेले GSB महिला वृंदाचे बायलमनशांक हे सौभाग्य निरंतर जावन मेळ्ळो म्हूण आमी वीर व्यंकटेश देवा लेगीत मागताची. सर्वांक धन्यवाद.